नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत लहान मुलांसह मोठ्यांनाही आवडणारी दाणेदार कुल्फी रेसिपी। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 1 लिटर गाईचे दूध घेतलेलं आहे। पाव वाटी मी बारीक चिरून गूळ घेतलेला आहे। पाव चमचा मी वेलची पूड घेतलेली आहे। काजू आणि बदाम, पिस्ता हे मिक्सरमध्ये थोडेसे फिरवून घेतलेले आहेत। गॅसवरती मी एक पसरट अशी कढई ठेवलेली आहे। त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे। मग आपण 1 लिटर घेतलेलं दूध टाकायचं आहे। आपल्याला दूध आटून घ्यायचं आहे, ते तळाला लागू नये म्हणून मी थोडंसं पाणी टाकलं आहे सुरुवातीला। दुधाला आता छान उकळून घ्यायचं आहे आपण। दूध आपलं छान उकळलेलं आहे। कढईने जमा झालेली साई काढून दुधामध्ये मिक्स करत राहायचं आहे। दूध आपल्याला आटून घ्यायचं आहे। गॅस मी मध्यम आचेवरती ठेवलेला आहे आणि आलेली साई आणि कढईची साई अशी दुधामध्ये मिक्स करत राहायचं आहे। 15-20 मिनिटं झालेली आहेत। आपल्याला दूध आटायला ठेवलेलं आहे। कढईची अशी साई काढून घ्यायची आहे। 1 लिटर घेतलेलं दूध ते आता निम्म झालेलं आहे। छान रवाळ झालेलं आहे आपलं दूध, पाहू शकताय तुम्ही। आता आपण या स्टेजला वेलची पूड टाकणार आहोत। घेतलेली ड्रायफ्रुट्सची पूड टाकूया। थोडा वेळ आणखीन आपण याला उकळून घ्यायचं आहे। वेलची पावडर आणि ड्रायफ्रुट्स पावडर टाकल्यानंतर मी 10-15 मिनिटं उकळून घेतलेलं आहे। असं दाटसर झालेलं आहे। आता आपण याला थंड करून घ्यायचं आहे। मी गॅस बंद करत आहे। आता थंड झाल्यानंतर हे आणखीन दाट होणार आहे। आपलं मिश्रण छान थंड झालेलं आहे। छान दाटपणाही आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय। आता आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे। मी सगळं टाकणार नाहीये, अर्धच टाकणार आहे ना, अर्ध तसंच ठेवणार आहे। आपण अर्धच मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे आणि उरलेले मिश्रण तसंच ठेवायचे आहे, म्हणजे आपली कुल्फी दाणेदार बनेल। आता यामध्ये पाव वाटी घेतलेला गूळ टाकायचा आहे। आता हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे आपल्याला। मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे। आता अगोदर जे मी थोडंसं त्यातलं मिश्रण ठेवलं होतं त्यामध्ये मिक्स करायचं आहे। किती सुंदर कलर आलाय गुळामुळे, तुम्ही पाहू शकताय। हे छान एकजीव करून घ्यायचं आहे। मी थोडंसं मिक्सरमध्ये फिरून घेतलं आहे मिश्रण आणि थोडंसं तसंच ठेवलेलं आहे। त्यामागील कारण म्हणजे जे ड्रायफ्रूट्स आहे ते खाताना आपल्याला कुल्फी खाताना छान लागतात। माझ्याकडे इथं कुल्फी मोल्ड आहे, त्यामध्ये आपण आता हे केलेलं मिश्रण भरूया। मी आता इतपत भरून घेतलेलं आहे। तुम्हाला जेवढं भरायचं आहे तेवढं तुम्ही भरू शकता। आता त्याला झाकण लावायचे आहे। जर का तुमच्याकडे कुल्फी मोल्ड नसेल तर तुम्ही एखाद्या डबा किंवा ग्लासामध्येही करू शकता तुम्ही। त्यावरती असं झाकण लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या कुल्फीवरती बर्फ जमा होणार नाही। याच पद्धतीने आता आपण बाकीच्या याच्यात भरून घेऊया। आता आपण 7-8 तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे किंवा रात्रभरही ठेवू शकता। 12 तास झालेले आहेत।
आता आपण कुल्फी खोलून पाहूया। किती छान सेट झालेली तुम्ही पाहू शकताय। आता आपण याला थोडा वेळ पाण्यात असं बुडवून ठेवायचं आहे किंवा हाताने असं करायचं आहे। मध्ये एक कुल्फी स्टिक टाकायची आहे। आपली कुल्फी किती सुंदर झालेली तुम्ही पाहू शकताय। आपली कुल्फी तयार आहे। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।